सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, याच्यावरतीच आपण जगत आलेलो. लोक काय म्हणतील या भीतीनेच आपण गोष्टी करायच्या टाळतो. पण माझं तरी मत आहे, लोकांची भीती सोडा. भीती फक्त एकच पाहिजे, आपण आपल्या आईबापाच्या नजरेमध्ये योग्य असेल की कोणतंही काम करा, तुम्हाला कोणालाच भ्यायची गरज नाहीये. लोकांचं काय माहिती आहे ना तुम्हाला, लोक डायरेक्टली तुम्हाला येऊन म्हणतात, हे बघ आत्ताच आम्ही हत्ती उडताना बघितलं. त्याला तुम्ही सरळ सांगायचं, बाबा माझ्या सकाळी खिडकीहून येऊन बसला होता, तोच तुझ्याकडे उडत उडत आला असेल. लोकांना फक्त